मी अंधारात वाट मिळेल तिथे पळत सुटलो होतो. माझ्या पाठी टोकन असलेलं एक प्रेत लागलं होतं. मुरकट्टा. नेपाळमध्ये त्याची खूपच दहशत असते, कारण ते तितकंच भयानक असतं. ते माझा पाठलाग करते हे पाहून माझ्या अंगात कुठून एवढी ताकद आली काय माहीत. मी वाऱ्याच्या वेगात धावू लागलो. माझं एक पाऊल इथे तर दुसरं पार लांबवर पडत होतं. माझ्या शरीरातून आलेल्या या प्रतिक्रियेला विज्ञानाचा आधार आहे. आजवर अशी अनेक उदाहरणे पाहायला मिळाली आहेत. जेव्हा एखादा मनुष्य एखाद्या मोठ्या संकटात सापडतो आणि त्याला तिथून पळायचं असतं, अशावेळी त्याच्या मेंदूकडून संपूर्ण शरीराला एक शेवटचा पर्याय म्हणून काही ठराविक संकेत पाठवले जातात. तेव्हा आपोआपच आपला वेग हा आश्चर्यकारकरित्या वाढला जातो. इतकंच नाही तर धावताना आपली प्रत्येक पावलं लांब लांब पडू लागतात, जणू आपण हरणासारखे हवेत उड्याच मारत आहोत. काही अंतर गेल्यावर मी सहज पाठी वळून पाहिलं तर मुरकट्टा यावेळी कुठे गायब झाला होता. पण ही फक्त एक सुरुवात होती. मुरकट्टा सहज असा हार मानणाऱ्यातला नव्हता. तो माझ्या जीवावर उठला होता. माझा जीव घेतल्याशिवाय तो शांतच बसणार नव्हता. मला एका आधाराची, सुरक्षित जागेची गरज होती, पण दूरदूरवर फक्त जंगलच दिसत होतं. माझ्या हृदयाची धडधड, माझे श्वास इतके वाढले होते की माझं तोंड मला बंदच करवत नव्हतं. मी तोंडानेच आता जोरजोरात श्वास आत बाहेर करत होतो. मला काही वेळ आरामाची गरज होती. मी एका झाडामागे लपून बसलो. माझ्या हातातील काठी मी घट्ट पकडून होतो. कपाळावर जमलेले घर्मबिंदू माझ्या गालावरून खाली ओघळत होते. माझे डोळे इथे तिथे त्या भूताला शोधत होते. कान छोट्यातल्या छोटा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करत होते. तिथे काही अंतर दूर, सोडा सोडा मला, कोण आहात तुम्ही आणि मला कुठे घेऊन चाललात? अहो अहो त्या मुलीला आम्ही नाही पळवलं, सांगितलं ना. ती चेटकीण, तिने आमच्या समोरच त्या मुलीला पळवलं. मला सोडा, जाऊ द्या मला. अहो आमचा अजून एक मित्र आहे, त्याची तब्येत ठीक नाही. त्यालाही कदाचित ती चेटकीण घेऊन गेली आहे. मला जाऊ द्या, त्याला माझी गरज आहे. इतक्यात जोरदार ठोसा विशालच्या जबड्यावरच पडला. तो वार इतका जोरात बसला होता की त्यामुळे त्याचं डोकंच हल्लं गेलं, जणू त्याच्या गालावर हातोडाच मारला असावा. विशालची बडबड एका क्षणात बंद झाली. त्याला ती माणसं जंगलात रस्त्याच्या विरुद्ध दिशेला घेऊन गेली. विशालच्या तोंडातून आता रक्त टपकत होतं. ती माणसं साधीसुधी नव्हती. प्रत्येकाच्या मनात राग, द्वेष, मत्सर कुठून कुठून भरला होता. त्यांचं काळीज दगडाचं बनलं होतं. ते विशालला फरफटत घेऊन निघाले. विशालने पाणावलेल्या डोळ्यांनी समोर पाहिलं. समोर त्याला काही घरं दिसली. त्यातील एका घराच्या दारावर एक मशाल जळत होती. ते सगळेच हळूहळू त्या घराजवळ पोहोचले. त्या घराला दारच नव्हतं. त्यातील एका माणसाने ती दारावरची मशाल आपल्या हातात घेतली आणि तो त्या घरात शिरला. विशालने पाहिलं तर ते घर आतून संपूर्ण काळं पडलं होतं. त्याच्या सगळ्या भिंतीही काळ्या पडल्या होत्या. जणू कोणती तरी विधी करून त्या घराला आतून संपूर्ण काळा कोळसा फासला असावा. कदाचित त्या चेटकिणीची दहशत संपूर्ण गावात होती. त्या माणसांनी विशालला तिथल्या खिडकीच्या गजाला बांधून टाकलं. विशाल आता काहीच करू शकत नव्हता. ती माणसं एक एक करून घरातून बाहेर पडू लागली. त्यातील एक शेवटचा माणूस मात्र तिथेच थांबला होता. कदाचित तो त्यांचा मुखिया होता. तो विशालपासून काही फुटांवरच उभा होता. त्याचा चेहरा पूर्ण अंधारात होता. तो विशालला सांगू लागला, वो चुड़ैल, वो हर 7 दिन में एक बार हमारे गांव आती है और हम में से एक एक को यहाँ से ले जाती है. हम पूरी कोशिश करते हैं उसे रोकने के लिए, पर वो काफी शक्तिशाली है. उसके पास काली शक्तियां हैं. वो कुछ भी कर सकती है, किसी की भी जान ले सकती है. मी समजू शकतो तुमचा त्रास, पण असं आपापसात भांडून काय होणार आहे? तुम्ही मला का असं बांधून ठेवलं आहे? मला सोडा, आपण एकत्र येऊन तिला मारू. माझा एक मित्र तिथे तिच्या ताब्यात आहे. दुसरा एकटा त्या जंगलात भटकत आहे. तो एकटा कसा काय तिच्यावर मात करेल? माझं ऐका, मला सोडा. आपण सगळे मिळून त्याची मदत करू. नहीं, वो उसे अकेले ही मार देगा. उसे उस चुड़ैल को मारना ही होगा, और अगर वो नहीं मरी तो यहाँ तू जरूर मरेगा. असं म्हणत तो माणूस देखील तिथून निघून गेला. त्या अंधाऱ्या खोलीत फक्त एक मशाल जळत होती.
विशालचे हात एका दोरीने घट्ट बांधून ठेवले होते. तो तिथून कुठे पळू नये म्हणून ती दोरी त्यांनी खिडकीच्या गचाला बांधली होती. वाचवा, कोणीतरी वाचवा मला, विशाल जीवाच्या आकांताने ओरडत होता. पण त्याला याची जराही कल्पना नव्हती की ते गाव संपूर्ण खाली झालं होतं. तिथली एकूण एक घरं ही आता रिकामी होती. त्या विराण भागात त्यांनी विशालला एकट्यालाच तिथे बांधून ठेवलं होतं. यामागे त्यांचा नेमका काय हेतू होता? कदाचित त्यांनी विशालला तिथे एक सावज म्हणून बांधलं असावं. इथे मी अजूनही एका झाडाआड स्वतःला लपवून होतो. माझे श्वास हळूहळू नॉर्मल होत होते, पण मनातील भीती ती माझ्या काळजाला शांत बसू देत नव्हती. माझ्या हृदयाची धडधड भीतीने अजूनही तशीच होती. तोच कोणतरी झपकन माझ्या पाठून धावत गेलं. माझे कान आपोआपच टवकारले गेले. माझ्या मानेवरचे बारीक केसही भीतीने उभे राहिले होते. तो इथे आला होता. तोच पुन्हा एकदा कोणीतरी झपकन माझ्या बाजूने गेला. माझं संपूर्ण अंग शहारलं. तो झाडाच्या पलीकडे गेला होता. मी हळूवार झाडाआडून त्याला पाहण्यासाठी झाडाच्या उजवीकडून माझं डोकं बाहेर काढलं आणि माझ्या तोंडून एकच शब्द बाहेर पडला, अरे देवा. समोर तोच मुरकट्टा उभा होता. पण त्याच्या हातात यावेळी एक धारदार मोठा कोयता होता. आता यातून मी स्वतःला कसा काय वाचवणार होतो? माझ्या हातात केवळ एक काठी होती. इतक्यातच त्याची नजर माझ्यावर पडली आणि तो सरळ माझ्या दिशेने धावत सुटला. मीही पुन्हा एकदा पळण्याचा प्रयत्न करत होतो, पण मी आधीच फार थकलो होतो. डोक्यातून रक्त वाहून अशक्त झालो होतो. त्यामुळे यावेळी माझा वेग आधी एवढा नक्कीच नव्हता. मुरकट्टा भूत कोयता हातात घेऊन माझ्याजवळ अजून जवळ येत असल्याचं मला स्पष्ट जाणवत होतं. माझा अंत मला फार जवळ दिसत होता. मुरकट्टाने माझं शिर उडवायला त्याच्या हातातील कोयता हवेत उगारला होता. तो माझं शिर उडवणार तोच अचानक माझा पाय कोणीतरी घट्ट पकडला. अचानकच माझा एक पाय अडकल्यामुळे मी तिथे जागीच कोसळलो. त्यामुळे मुरकट्टाने फिरवलेला कोयता माझ्या डोक्यावरून फिरला गेला. माझी मान थोडक्यात वाचली होती. पण हे असं अचानक काय झालं? माझा पाय अजूनही कोणीतरी पकडूनच होता. मी हळूवार माझ्याकडील टॉर्चचा प्रकाश माझ्या पायावर मारला. माझा पाय एका अस्वलासारख्या दिसणाऱ्या एका अमानवी शक्तीने पकडला होता. टॉर्चच्या उजेडाने तो जोरात किंचाळला. इथे मुरकट्टा माझ्या पाठून पुन्हा एकदा वार करणार तोच त्याने ती किंकाळी ऐकली. समोर त्या अस्वलासारख्या जीवाला पाहून मुरकट्टा तिथून जंगलात पळून गेला. त्या भयानक मुरकट्ट्याला असं पळताना पाहून मला नेपाळमधील एक प्रसिद्ध गोष्ट आठवली, जी तिथल्या बहुतेक सगळ्याच लोकांना माहीत आहे. मी माझ्या पायाजवळ बसलेल्या त्या अमानवी शक्तीकडे पाहिलं. त्याच्या अंगावर संपूर्ण काळे केस होते. तो जाडजूड भयानक हिंस्र अस्वलासारखा दिसत होता, किंवा तो एखाद्या आदिमानवासारखा भासत होता. माझा संशय खरा ठरला होता. तो एक ख्या किंवा ख्याकच होता. मुरकट्टा भूतापासून वाचवण्याची ताकद आणि हुशारी ही फक्त ख्या भूतामध्येच असते. तिथे असं मानतात की प्रवास करतेवेळी सर्वांनीच डोक्यावर नेपाळी टोपी वापरावी. मुरकट्टा भूतापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी हाच एक प्रभावी उपाय मानतात. मुरकट्टा भूते नेहमी एका सरळ रेषेत धावत जातं. ते जेव्हा आपला जीव घ्यायला येतं तेव्हा ख्या भूत आपल्या हुशारीने माणसांच्या डोक्यावरची टोपी मुद्दामून खाली पाडतं, जेणेकरून त्यावेळी ती व्यक्ती टोपी उचलायला खाली वागते आणि मुरकट्टा भूताच्या हमल्यातून सुखरूप बचावली जाते. नेपाळी टोपी मागची ही एक अनोखी गोष्ट आहे, जी आपल्यापैकी काही जणांना माहीत असावी. तिथे ख्याचे दर्शन, दंतकथा, किस्से अशा असंख्य माध्यमातून ख्याबद्दल नेहमीच बोललं जातं. ख्या एक आख्यायिका म्हणूनही एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवली जाते, ज्याचा उपयोग तिथे ज्ञान प्रसारित करण्यासाठीही केला जातो. सोबतच संस्कृती जपण्यासाठीही याचा उपयोग होतो. सहसा ख्यासारखे भयानक प्राणी हे वाईटाचे प्रतीक असतात, परंतु ख्याच्या बाबतीत तसं नाही. ख्या हे चांगले आणि वाईट दोन्हीचे प्रतिनिधित्व करतात आणि नकारात्मकतेची कारणे लोकांपर्यंत पोहोचवण्यास ते मदत करतात. तिथल्या लोकांसाठी सर्वच ख्या हे वाईट नसतात. काही घरं, कुटुंब आणि संपत्तीचे रक्षक असतात. ते घरात असलेल्या सकारात्मक गोष्टींचे नेहमीच रक्षण करतात.
ख्याबद्दल एक महत्वाची गोष्ट बोलली जाते, ती म्हणजे ख्या हे नेहमी अंधारात राहतात, कारण त्यांना प्रकाशाची भीती वाटते. ख्यात असे अनेक प्रकारचे मानले जातात, परंतु त्यांचे प्रमुख असे 2 प्रकार आहेत, काळा आणि पांढरा. पांढरे ख्या हे चांगले असतात, जे आपले घर, चांगले नशीब आणि आनंदाने भरून टाकतात. तर काळे ख्या वाईट नशीब आणि अडथळे घेऊन येतात. तिथल्या घरांमध्ये घरगुती ख्याची पूजा केली जाते आणि ते घरांमधील पोटमाळा किंवा गडद कोठारांमध्ये राहतात असं म्हणतात. हा एक प्रकारचा आत्मा आहे, ज्याची तिथले लोक चांगल्या गोष्टीसाठी पूजा करतात. भांडार किंवा धुकुटी म्हणजे ज्या खोलीत धान्य साठवले जाते आणि सोन्या चांदीचे दागिने यांसारखे इतर मौल्यवान वस्तू ठेवल्या जातात, अशा खोल्यांमध्ये ख्या दिसून येतात. ख्याबद्दलची ही माहिती इथेच संपत नाही. ख्याबद्दलच्या अनेक गोष्टी आमच्या या प्रवासात हळूहळू अजून उलगडणार होत्या. त्याचं ते भयानक अस्वलासारखं रूप पाहून त्याला घाबरून राहावं की त्याचा मला आधार वाटावा हेच मला कळत नव्हतं. आमच्या या नवीन प्रवासात पुढे अजून काय वाढून ठेवलं होतं तेही काळ्या रात्रीत दडून राहिलं होतं. माझे मित्र मला परत मिळणार होते का? त्या चेटकिणीचं पुढे काय होणार होतं? आणि ते रिकामी विरान पडलेलं गाव, त्यामागचं रहस्य काय होतं? या सर्वच प्रश्नांची उत्तरे आम्हाला येत्या काही दिवसांत नक्कीच मिळणार होती. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.